आधुनिक पद्धत असा म्हणजे प्रत्येकजण आपल्या घरात शेवये बनवू शकतात। अशा प्रकारे तुम्ही ते शेवये गाळा, अगदी जसे गावात व्हायचे शेवये तशाच प्रकारे होतात। त्यात काही पण शेवया करताना हां, तर त्यासाठी तर शेवयासाठी आपण ह्या घेतलं तांदळाचं पीठ पीठ घेतलं। घेतला 7 कप। जर आपण मोदका वापरतो ताच तांदळाचा पीठ घ्यायचा तसाच। तर सुरुवातीला आपण तर पीठ आधी भागून घेऊया। भागूसाठी आपण इथे पाणी पण गरम करत ठेवलेला। पाणी आता गरम झाला। आता आपण पिठात मीठ घालते, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं। आता आपल्या पीठ भागूसाठी पाणी घेते। आपल्या जितक्या गरम पाणी लागत तेवढा आपण तर घ्यायचा। तर शेवयो कोकणात शिमग्याक आणि होळीक बनवले जाणारे पदार्थ। पण तो आधुनिक पद्धतीने कसं बनवायचो त्याची रेसिपी तुमका आम्ही दाखवतो आज। तर हा असा भागून घ्यायचा गरम पाण्यात। मग त्याच्यानंतर गोळे बनवायचे ना? गोळे बनवायचे नाही, उकडायचे। तर या पीठ आपण अशा प्रकारे पाणी घालून थोडा थोडा मळून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आपल्या। आणि नंतर ते आपण पाण्यात उकडवून घेतलो गोळे। तर त्यासाठी आपण टोपात पाणी घालून टोप आता गरम करत ठेवलेलो। तोसर आपण हे गोळे असे हळूहळू मळून घेऊयात। तर यात आपण पीठ मळून घेतलं ना? हो, तर आता ते गरम गरम मळून घेतला। तर गरम पाणी घातल्या का आपण मळून घ्यायचा ना? हो, आणि अगदी मऊसर मळून घ्यायचा। मऊसर ते गाळणार। ह्याचे गोळे करून आता पाणी चांगला उकळलेला असा ह्याच्यात हे गोळे घालतो आणि हे गोळे वर इले की ते शिजले। तसे आपण आता याच्यात गोळे घालून घेऊयात। तसंच मळायचा। तर आपण या मोदकाचं पीठ मळतो तसा मळून घ्यायचं ना? होय होय, आणि हे असे गोळे करून ह्याच्यात सोडायचे। तर असे आता आपण गोळ्याचे करूया आणि पाण्यात ते सोडून घेऊया गरम, आणि ते वाफवून घेऊया। ते वाफले का वर इले की मग साच्यात घालून शेवया घालायच्या। आता हे गोळे आपण जे टाकतो ते तळ्यात जाऊन बसलेत ना खाली, आणि ते शिजले की हळूहळू वरती येतले की आपण समजायचे ते शिजले की मग ते बाहेर काढून साच्यात आपण ते गाळून घ्यायचे। तर आता तुम्ही हे बघू शकतास की आपण जे गोळे टाकलो पिठाचे ते आता वर इलेले असत, म्हणजे आता हे तयार होत इलेले असत। तर आता तुमका आम्ही एकदम साधी सोपी जी पद्धत असा शेवे गाळूची ती दाखवतलो, कारण तुम्ही पण तुमच्या घरात हे शेवे बनवू शकतास। आता आपण बघूया ते कशा प्रकारे गाळून घ्यायचे ते। तर आपल्याकडे ह्या काय असा, हे काय म्हणतात? वायमान। त्याच्यावर आपण ते गाळूसाठी आपण ह्या वापरतलो ना? हो, या शेवया गाळायच्यासाठी वापरतो। ह्या आपल्याकडे होता उपलब्ध म्हणून आम्ही ह्या वापरतो। तर तुमच्याकडे नसाल तर तुम्ही झारो पण वापरू शकता। तर ही एक जुनी पद्धत होती, ती तुमका दाखवण्यासाठी आम्ही ह्या वायमान घेतलं। आता हे गोळा आपण असो या भांड्यात टाकायचो आणि चकली गाळतात तसे आपण शेवये गाळायचे। तर आता आपण हे शेवये असत ते गाळून घेऊया। पडले तकडेच पडत। तर आधीच्या काळात ह्या आपण केळीचा सोप घेतलेला असा आणि त्याच्यावर आपण ते अशा प्रकारे गाळून घेऊयात। हे काय काय मुठला म्हणतात ना? मुठला म्हणतात। हे असं आपण त्या चकलीच्या भांड्यात घालायचं।
तर हे अशा प्रकारे आपण शेवगे गाळून घ्यायचे. घ्यायचं. आधीच्या काळात आपण काय शेवगा वापरायचो ना हे. हो. आता हे आता ही आधुनिक पद्धत असा म्हणजे प्रत्येकजण आपल्या घरात शेवगे बनवू शकतात. अशा प्रकारे तुम्ही ते शेवगे गाळा. अगदी जसे गावात व्हायचे शेवगे तशाच प्रकारे होतात. त्यात काही एक फरक नाही. तर तुम्ही अशा प्रकारे शेवगे नक्की गाळून बघा आणि आमका कळवा कसे झाले ते. तर आता तुम्ही बघू शकतास अगदी आपण गावात जसे शेवग्यावर शेवगे गाळायचो तशाच प्रकारे शेवगे होतात. तर आई आपण हे कधी शिमग्याक बनवायचो ना शेवगे. किंवा कोण पाहुणे आली तर चाकरमान्यांचं पाहुणचार करण्यासाठी त्यासाठी हे शेवगे आधी गावात गाळले जायचे. ह्या शेवया आता पहिला मुठला घातला आणि हे आता हातो काढलं. त्याका हातो म्हणतात शेवग्यांचं. हातो हां. तर आता आपण नारळाचा जो रस बनवतो तो बनवून घेऊया. तर आता शेवगे म्हटले की त्याच्याबरोबर रस पण येलो. तर त्यासाठी आपण एक ओलो नारळ पूर्ण होऊन घेतलेलो आणि 1 चमचाभर हळद, 1 चमचाभर जिरा आणि 1/2 किलो गूळ आपण घेतलेला असा. आणि थोडीशी आपण वेलची पावडर पण घालतलो. तर सुरुवातीक आपण नारळ जो आपण किसलेलो असा तो हळद जिरा या मिक्सराक लावून घेतलो आणि त्याचा आपण रस काढून घेतलो. तर आता आपण मगाशी आपण दाखवलो नारळ किसलेलो, हळद जिरा आणि वेलची ही आपण मिक्सरच्या भांड्यात वाईज बारीक करून घेतलो. आता आपण याचा रस गाळूया. तर त्यासाठी आपण अशी एक जाळी घेतलो. अशी जाळी नसतात तुमच्याकडे तर कापड पण घेऊ शकतो ना. तर ह्यात आपण थोडंसं पाणी घालायचा म्हणजे आपल्या तो पूर्ण जो रस असा तो गाळून घेऊचो असा त्याच्यातलो. आता आपण या गाळणी रस गाळून घेऊयात. तर आता आपण याच्यात आपल्याला जेवढा पाणी व्हाया तेवढा पाणी घालायचं आणि तो रस गाळून घ्यायचो पूर्ण. असं गाळून घेतल्यानंतर हा चोथा राहतो जो खोबऱ्याचा तो सगळं चोथो आपण काय घ्यायचो हळूहळू असं पिळून घ्यायचो आणि मग उरलेल्या खालच्या रसामध्ये टोपातल्या रसामध्ये आपण हे घालायचं काय ते गूळ घालायचं आहे. वेलची मी ह्या वाटातच वेलचीची पूड टाकली होती. जसं आपण सोलकडे करतो तशीच त्याची पण पद्धत असा. गूळ घालायचं. त्याच्यात आपण फक्त गूळ घालायचा आणि शेवयांबरोबर खाऊ घेऊ रोज एकदम मस्त लागता. जर तुम्ही जास्त खाल्लं असतं तो अंगावर पण येता, तुमका झोप येतली, सुस्ती येतली दिवसभर. त्यामुळं थोडंसं बेतानच खाऊ घेऊ. या नारळाच्या रसामध्ये आता आपण ह्या गूळ घालतलो. आपल्याला जसं गोड हवं आहे मी हे 1/2 किलो गूळ घेतलं आहे बारीक करून आणि मग ढवळून हे ह्या रसामध्ये विरघळून जाईल. आणखी तुम्हाला गोड हवं तर तुम्ही आता आपल्याला जेवढा गोड हवा त्यानुसार आपण त्याच्यात गूळ घालायचा. तर साधारण आपण एक पूर्ण नारळाक 1/2 किलो गूळ घेतलो आणि चांगलं असं ढवळून हे गूळ त्याच्यात विरघळून घ्यायचा पूर्ण. जर तुमका आणखी गोड हवे असतात तर तुम्ही त्याच्यात पिठी साखर पण घालू शकता. पण गुळान घातलेली चव ही वेगळी येता आणि साखरेची जरा चव वेगळी असता. तर गुळच तुम्ही शक्यतो त्याच्यात घाला आणि पूर्ण गुळ आपलं विरघळलो की आपला नारळाचा रस तयार झालेलो असतो. तो आपण शेवयांबरोबर ते शेवगे त्याच्यात बुडवून खायचे. ते तुमका आम्ही दाखवतो कशा प्रकारे खायचे ते. तर आता आपण हे गुळ त्याच्यात पूर्ण विरघळून घेऊयात. शेवगे खाताना आपण शेवयांमध्ये हे रस असं उतर घालायचो आणि मग हे सगळं मिक्स करून तर हे रस त्याच्यात मिक्स करून मग हे आपण शेवगे खाऊचे असतात. त्यात पूर्ण ते भिजूक द्यायचे. पूर्ण व्यवस्थित भिजले की मग आपण शेवगे खायचे.